इच्छा पूर्ण झाली. काजल पर्स बीर सांभाळू ना. काजल काय करते बाहेर, उलटी करते का? नमस्ते. आता आम्ही फिरायला जातोय जरा बाहेर. कुठे जातोय माहिती आहे का? खोपोलीला जातोय. खूप दिवसाची इच्छा होती माझी जायची ती, म्हणजे आज दिवस आलाय जायचा म्हणून मी आता जाते. म्हणजे मी एकटी नाही जात आहे, आम्ही सर्व जातोय. असं चालत नाही जात आहे, गाडी केलेली आहे. हा, गाडी खाली आली पण आहे. खाली आली पण तुम्ही आहे. तिघं रेडी आहेत? त्यांना गाडी दाखवतो. इकडून वरतून गाडी दिसते बघा. आता कुठे गाडी उभी आहे ना ते पण तुम्हाला दाखवतो बघा. आणि गाडी पण एकदम सुंदर आलेली आहे. ती गाडी दिसते व्हाईटवाली तिकडे, ही वाली व्हाईटवाली, ही वाली गाडी आहे. इकडून उघडून पण दाखवतो तुम्हाला बघा. ही वाली व्हाईटवाली गाडी आहे ना, ही वाली. चला. पाऊस आहे बाहेर, जास्त पाऊस आहे. गाडी जवळ ये. ए प्राइस टॅग तरी काढ. एक मम्मी इकडून नाही आहे. बस दरवाजा बंद करा. जा बस मी करतो. जा आरामात बस. डोक्याला लागला ना. हा, छत्री आतमध्ये ठेव. आणि कार कम्फर्टेबल आहे ना. आता थोडे जसं गाडी पुढे जाणार, अर्ध्या तासाने जेवण पण येणार गाडीमध्ये. गाडीवाले डर वाटतं. छान आहे गाडी. पाऊस बघ. पाऊस आहे. छत्री बरोबर रेनकोट पण लागेल एवढा पाऊस आहे. आपल्या मुंबईत नाही पाऊस, पण या साईडला भरपूर पाऊस आहे. थांबलाच नाही 2 मिनिटं पण. खूप पाऊस. किती वाजले? 3:25. आता बघा आम्ही गाडी जरा मध्ये थांबवली आहे. तुम्हाला एक छान सिनेरी दाखवूया आपण. बस समोर बघा आम्ही खोपोली इकडे एंटर केलेलं आहे. पोचलो. टायमिंग तुम्ही विचाराल ना तर आपण बरोबर 2:40ला बसलो होतो. 4:10 होतील, म्हणजे 1.5 तासात आपण तुमच्या घरापासून पोचलो. सर्व तुम्हाला तर कॅमेरामध्ये दिसतंय का माहित नाही मला. ते वरतून किती पडतात आहे बघ. आणि कशी इकडे एंट्रीमध्ये काय लिहिलं आहे, खोपोली नगरपालिका आपले सहर्ष स्वागत करीत आहे. वेलकम वेलकम वेलकम. चला पाऊस थांबला. मम्मी देवाने तुझ्या ऐकलं काय? मम्मी बोलली ना. बोर्ड लिहिलाय बघा, गगनगिरी महाराज मठ मार्ग आय गेस. इकडून एंट्री आहे. आम्ही पहिल्यांदा चालू आहे. अच्छा. पण किती वर्षांनी आली? तर खूप वर्षांनी आली. तुम्ही लहान होता तेव्हा एक जण आणणार होता, तेव्हा ते होते महाराज. आम्ही पाहिले महाराज. तुम्ही आलेत ना. हे आहे काय? हो. सिद्ध स्वामी गगनगिरी महाराज माकड बघ, माकडं असतात. पाताळ गंध तीर्थक्षेत्र.
चला आता पार्किंग आपण उतरूया, ते करतील पार्क. फोन करा फक्त निघताना. हां चालेल, फोन करतो आम्ही. छत्री घ्यावी लागेल ना. छत्री घ्या, परत कसं पाऊस बिऊस आला आरामात उतर. सोबत तिकडे घ्या. कुठे माकड आहे? इकडे तर पाठी पाठी पुढे पण असत माकडावर. आता आम्ही इथे पोचलेलो आहे. पोचलात ना? आता आम्ही बरोबर पोचलो आणि मी जरा बोलल्याप्रमाणे पाऊस पण नाही आहे तिकडे ना. माकडं आहे. आपण माकडा बघायला पण आलोय आणि महाराजांचं दर्शन घ्यायला पण आलोय. काळो काळो कसं झालंय ना असं. फॉग आहे ना. हे बघ फॉग, आणि ते बघ तिकडे झरे बघ, मी बघ किती वरतून बघ झरे. ते बघ ते चढलो तिकडे कौलावर. कुठे? काजल पर्स बीर सांभाळू ना. मैं वही बोल रही है. हा जवळ आपला फोटो काढ. नाही, ते बघ ते हे पकडतील. तू नाही खाणार आहे का? आई तुम्ही खाता मके खाता? इकडे मठाचं दर्शन करायला आलाय की तुम्हाला हे सर्व फ्री देणार. इकडे दाखव त्यांचं तोंड. फ्री देणार आहे काय? 50 रुपये द्यायचे, पण 50 रुपयाचे तोंड. कसं आहे? त्यांचा पण तो कोयला बिला जातो ना, कोळसा शेगडी. चालेल. तू नाही घेतलं? नाही, मी खाल्लंय काल. चला दर्शन झालेलं आहे. किती वाजले? 5:30 वाजले. तिकडून बघा तुम्हाला स्पष्ट एकदम मंदिर दिसेल, मठ दिसेल एकदम व्यवस्थित. आपण तिकडेच बसलो होतो बा, तिकडेच. जेवढं जमलं तेवढं थोडं थोडं इकडूनच पाया पडा. बरोबर, होय. तुम्हाला ती अग्नी दाखवली ना मधली. आणि आमचं दर्शन खूप मस्त झालं. एकदम शांतता आहे, छान जागा. आणि आज क्राऊड नव्हतं. असं सॅटर्डे संडेला आलो असं तर गर्दी झाली असते ती. छान वाटलं. आणि अजून एक सांगायचं, तिकडे आतमध्ये चहा फ्री होती. हो चहा फ्री होती. हां, मस्त ना. कोणी असं आलं पावसा पाण्याचा आतमध्ये तर लगेच चहा वगैरे सगळे. आणि छान होती, वेलची टाकून एकदम मस्त होती. हो. नाही, एक डाऊट मी तुम्हाला विचारतो, ते क्लिअर करा. आता किती पाऊस हेवी होता, पण आपल्या ह्याला काय एफेक्ट झाला नाही ना? नाही, आपण अगदी सुके ठाक कोरडे आहोत. काजल काय करते बाहेर? उलटी करते का? नाही काय करते तिकडे? रुमाल काढते. हां, म्हणजे हेवी पाऊस असला तरी काय फरक नाही पडत. बरोबर, येऊन दर्शन करू शकता. आणि मध्ये तुमची गाडी पाहिजे म्हणजे माझी एक इच्छा पूर्ण झाली. हां, काय काय माझी एक इच्छा पूर्ण झाली. मला किती वर्षापूर्वी यायचं होतं, तेव्हा आली नाही मी, पण आता किती वर्षांनी इच्छा पूर्ण झाली. मस्त दर्शन पण चांगलं झालं. आणि आई काय म्हणत होती? गाडी पाहिजे. म्हणजे स्वतःची गाडी असेल किंवा ओलाने तुम्ही आरामात दर्शन करू शकता. हां, आम्ही इकडे आम्ही ओला उबेर नाही केली आहे. जस्ट डायलवरून नंबर घेतला आणि ही कॅब कितीला पडली आपल्याला? 2600 आहे ना. 2700 बदलापूर रिटर्न. नाही तर तुम्ही मुंबईवरून बोलाल. बरोबर ना? चालेल, हात पुसायला पाहिजे.
इथे बघा आम्ही थोडंसं रेस्ट घेतलं आहे. किती वाजले आता? बरोबर 6:30 वाजले. 1 तास झाला ना. तर रेस्ट घेऊया, बाहेर उतरूया जरा. कुठे गेली मी? ऐको देवा. तू येते बाहेर? बस बस. चला फायनली आम्ही घरी आलो. आमची शॉपिंग पण झाली बघा. हातात बघा व्हेजिटेबल्स घेऊन एकदम छान आणि मस्त वाटलं. दर्शन झालं आणि आरामात चला आणि बाय बाय करा. बाय बाय. बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. एकदम छान प्रवास झाला, मस्त है ना. झाला. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा शेअर करा. आणि तुम्ही पण दर्शन घ्यायला जा. आता काय नाही. अभी अगला वीडियो देखो कल. देखो